शेतकऱ्यांना थकित वीज भरण्याकरता हप्त्याची सवलत द्या. त्या विलासराव तावर सदाशिवराव तावरेंचा एकदा सत्कारच केला पाहिजे. खरंच गळ्याचा मी सत्कार केला कधी आलो की हायच व्हावा. काही ना काही ही करा ती करा. आता तुम्ही सगळ्यांनी वाचलं काल मी रावरीमध्ये त्याचा शुभारंभ केला 26 तारखेला का 25 नवला आता लक्षात नाही. परंतु मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी व्हीसीद्वारे शुभारंभ केला. आपल्या सगळ्यांचं शेतकऱ्यांचं शेती पंपाचं कर्ज थकलेलं आहे 40,000 कोटीपेक्षा जास्त. त्याच्यामध्ये निम्मे पैसे सरकार माफ करेल, निम्मे पैसे भरा अशी नवीन योजना आणलेली आहे. त्याचा फायदा त्या ठिकाणी घ्या. आता तिथेही मला अडचण आहे. जे रेग्युलर परत फेड करतायत तो कर्ज घेणारा शेतकरी अडचणीत आला. तो म्हणला मीच मूर्ख ठरलो. ज्याला ज्याने थकवलं ती मात्र त्याची चांदी झाली आणि त्याचं माफ झालं. आणि रेग्युलरवाल्याचं मात्र अडचण झाली. तसं आता पण आम्ही ठराविक लोक तुम्ही पण काही त्याच्यात या. आपण विजेचे पैसे भरतो. आता आपण भरलं ते भरलं. परंतु ज्यांचं थकबाकी आहे त्यांच्याकरता ही माफीची योजना आहे. आता तरी ते भरा. नाही भरलं तर पुन्हा कनेक्शन तुटलं तर अडचणीत या अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. त्याचा कार्यक्रम मला आता वेळ नाही पण मी तुम्हाला सांगेन थोडस कशा पद्धतीची ती योजना आहे काय आहे आणि त्याच्यामध्ये विलंब आकार कर्जावरचं व्याज हे सगळं माफ केलेलं आहे. आणि एकूण जे काही तुमचं बिल आहे त्याच्यात 50% सवलत दिली. माझ्या माहितीप्रमाणे सगळा 15,000 कोटी रुपये राज्यातल्या शेतकऱ्यांना भरावे लागतील. पण ते नाही भरले तर आपली महावितरण कंपनी देखील अडचणीत येईल. याही गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी करावा अशी माझी आपल्याला स्पष्ट सूचना आहे.